कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। आणि आपल्या सोबत आहेत इथे प्रथमेश राणे डान्स अकादमीचे प्रशिक्षक आणि ह्या चारही प्रशिक्षकांनी आमच्या विद्यार्थ्यांना खूप छान पद्धतीने इथे वेगवेगळ्या प्रकारचे ज्या नृत्यांची प्रात्यक्षिकं करून दाखवली आणि मुलांचा खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि मुलांना अशा प्रकारचे कॉन्टेम्पररी वगैरे अशा प्रकारचे नृत्य खूप आवडतात। त्यामुळे आमच्या मुलांना सुट्टीच्या सुरुवातीला अशा प्रकारचं प्रशिक्षण किंवा प्रशिक्षणाची एक झलक मुलांना बघायला मिळाली आणि अनुभव घेता आला मुलांना। त्यामुळे मी प्रथमेश राणे डान्स अकादमीच्या सर्व प्रशिक्षकांना आणि प्रथमेशजींना खूप खूप शुभेच्छा देते की त्यांच्या डान्स अकादमीला असा उदंड प्रतिसाद लाभू दे आणि असंच वाळपईतील सगळ्या विद्यार्थ्यांना ह्या नृत्य अकादमीचा लाभ मिळू दे अशी मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करते। आज आम्ही हांगा डॉक्टर हेडगेवार हायस्कुलान हांगासर आयिल्ली आसा आनी हांगासर आमी डान्स फ्री वर्कशॉप ऑर्गनायज केल्लो प्रथमेश राणे डान्स अकादमी ह्या फूल ग्रुपान हांगासर आमचे 4 शिक्षक आशिल्ले तेंच्यांनी भुरग्यां खातीर एक फ्री वर्कशॉप ऑर्गनायज केलो आनी सगळीं भुरगीं खूब उमेदीन आसलेली आनी आमकां एक बरो रिस्पॉन्स मेळ्ळो हांगासर। तशेंच आमच्या मॅडमीन आमकां ही प्लेस दिल्या बद्दल मॅडमीक हांव थँक्यू म्हणपाक सोदता। आनी एक्चुली डान्स हो आतांच्या ह्या जनरेशनान डान्स खूब इम्पॉर्टंट आसा। लायक एग्जाम बीन सोंपून सगळ्या भुरग्यांक एक तेंचो स्ट्रेस कमी करपा खातीर ह्या भुरग्यां खातीर आमी हांगासर डान्स वर्कशॉप ऑर्गनायज केलो जेणे करून तांकां एक फ्री मायंडसेट जालें म्हणून।